आज आपण गायांना जनताचं औषध पाजणार आहे. ते बघूया आपण कसं पाजतोय. अशा प्रकारे आपण गोळीचा भुगा करून ती गोळी पाण्याच्या बाटलीत भरून व्यसन पकडून नाकात बोट घालून औषध पाजायचं. गाय सुटली आहे. अशा प्रकारे आपण गायला आता औषध पाजणार आहोत. हे जनताचं औषध आहे. ते पाण्यामध्ये भुगा करून गाय ताप दे. अशा प्रकारे गायांना औषध पाजणं पण मोठं टास्क आहे. असं भुगा बाटलीत भरायचा, गोळीचा भुगा. गोळ्या संपल्यात ना, त्याच्यामध्ये पाणी भरायचं त्या बाटलीत. एक साईडला कुंकड, तिकडे साईडला जरी उभा राहा ना, तिकडे साईडला जरी उभा राहा. नाकात बोट घालून गाया तोंड उघडतात. जिबीच्या वर, हा तसं. जनताचं औषध हे 4 महिन्यांनी एकदा दिल्यानंतर 4 महिने द्यायचं नसतं. आज दिल्यानंतर आता 4 महिन्यांनी हे औषध द्यायचं आणि देताना जुनं औषध आहे त्याच्या ऐवजी नवीन औषध रिप्लेस करायचं.